बऱ्याच लोकांना कोरोनाच्या काळामध्ये जे की गरम पाण्याचे काही लोक गुडले घेतले आहे, काही गरम पाण्याचे काढा घेतलेले आहे, त्यांना काही विपरीत परिणाम झालेले आहे। म्हणजे ते असं की ज्या लोकांना काही फक्त एक लक्ष होतं ते म्हणजे कोरोनाला संपवणं। म्हणजे तुम्हाला लागण झाली असेल किंवा नसेल अशा परिस्थितीमध्येही काही लोक खूप काही काळे घेण्यामध्ये आलेले आहे अशा लोकांना। मग अशा लोकांना काही त्या काळ्याचा विपरीत परिणाम झालेला आहे। तर त्यामध्ये जसं आता काही लोकांना पित्ताचा जास्त उद्रेक झालेला आहे, काही ॲसिडिटीचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा काही मुळव्याचं प्रमाण वाढलेलं आहे, काही पोटाचे आजार चालू झालेला आहे, ज्यांना अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे अशा लोकांना खूप बर्निंग सेन्सेशन झालेलं आहे, ज्यांना पूर्वीची ॲसिडिटी आहे त्यांना पुन्हा ॲसिडिटी झालेली आहे किंवा बऱ्याच लोकांना मुळव्यात, पाईल्स, फिशर असे जे काही त्रास होते तर त्या लोकांना काही कोंबा आलेले आहे किंवा काही रक्ताची ब्लिडिंग झालेली आहे। तर अशा प्रकारचे काही लक्षणे आणखी वाढतच गेलेले आहेत। जर समजा का तसे तुम्हाला लक्षणे असतील किंवा त्या पद्धतीचे त्रास असतील तर लगेच तुम्ही काढा हा बंद करायला पाहिजे। कारण तर याच्यामध्ये सुंठ आहे, सुंठ दीपनीय पाचनीय आहे, परंतु काही कारणामध्ये काही वेळे जसं आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही याचा वापर जास्त करत असाल तर ते थोडंसं गरमपणा उत्पन्न होते किंवा लाही उत्पन्न होते। मग अशा परिस्थितीमध्ये ते बंद करायला पाहिजे। काही लोकांनी मिऱ्याचं म्हणजे याच्यामध्ये मिऱ्याचं पण प्रमाण असते। मिरे हे एकदम उष्णदायी आहे, विदायी आहे आणि जास्त गरमपणा उत्पन्न करणार आहे। तर मग अशा परिस्थितीमध्ये काही लोक लवंग पण खाण्यात आलेले आहे। असे खूप गरम पदार्थ हे वापरण्यात आले आहे ज्याच्यामुळे याला अशा प्रकारचे काही विपरीत परिणाम झालेले आहेत। तर यामध्ये आता परिस्थिती अशी आहे की आता याला उपाय काय, नियोजन काय, तर या संदर्भामध्ये आपण समजून घेणार आहोत। तर आता याला उपाय काय करायचा आहे की आतडे आपले एकदम नरम आणि स्मूथ असले पाहिजे आणि ज्यामध्ये क्षती उत्पन्न झालेले आहे, ज्याला गरमपणा उत्पन्न झालेला आहे, ज्यांना फोपले आल्यासारखं झालेलं आहे, ज्याप्रमाणे आपण उन्हामध्ये जास्त काळपर्यंत उन्हाळ्यामध्ये जास्त काळपर्यंत राहिलं तर याच्यामध्ये काय होते की त्वचा ही भाजल्यासारखी जाणवते। मग आता हे भाजल्याच्या नंतर आपण पूर्वीच्या काळामध्ये हळद आणि तूप किंवा गाईचं तूप असं लावत असतो, बस त्याच पद्धतीची आपल्याला ट्रीटमेंट हे करायची असते। तर आपण काय केलं पाहिजे, जे की तुमच्या ज्या काळ्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे तो काळा लवकरात लवकर बंद करायचा आहे। तो बंद केल्याच्या नंतर तुम्हाला साधं पाणी म्हणजे कोकोनट वॉटर तुम्हाला इंटेक हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं आहे। त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी सारखं म्हणजे संत्री, मोसंबी ह्याचं पण प्रमाण तुम्ही जास्तीत जास्त सेवन केलं पाहिजे। त्यानंतर तुम्ही लिंबू याच्यामध्ये घेऊ शकत नाही, कारण तर लिंबाचा गुण आहे उष्ण गुण आहे, म्हणून आपण लिंबू थोडंसं अवॉइड करूया। त्यानंतर तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्हाला ताक जर जमत असेल तर ताकाचं प्रमाण हे खूप चांगला उपयोग होऊ शकते। त्याच्यानंतर रक्ताची मूळव्याध जर होत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1 वाटी गाईचं दही आणि नारळाची शेंडीचा भुस्सा म्हणजे ते एकदम तुम्हाला गरम करून किंवा कापूर लावून ते पूर्ण जाळून घ्यायचे आहे। त्याची राख एक अर्धा चम्मच म्हणजे जवळपास 2 ते 3 ग्रॅमपर्यंत सकाळ, संध्याकाळ आणि दुपार असं 3-4 वेळा गाईच्या दह्यामध्ये घेतलं तर नक्कीच याच्याने चांगला फायदा होऊ शकते। रक्ताची ब्लिडिंग जरी समजा होत असेल तरी याच्याने चांगला फायदा होत असते। त्याच्यानंतर ताक आणि जिरे आणि यामध्ये तुम्हाला सैंधव लवण याचाही वापर केला तर नक्कीच शरीराला थोडंसं थंडपणा जाणवत असते। ह्यामध्ये तुम्हाला थोडंसं निखारा आहे, गोड जिरा आहे, खडी साखर आहे, हे एकत्र करून म्हणजे 2 कप पाणी टाकून एकत्र मिक्स करायचं आहे। ते मिक्स केल्याच्या नंतर यांनी तुम्हाला पोटामध्ये थोडंसं शांतता जाणवेल। निखारा म्हणजे किंवा खस किंवा आपले आजकाल बरेचसे एक रूट्समध्ये येते ज्याला निखारा म्हणतात बोलीभाषेमध्ये, ते पाणथळीमध्ये राहते जमिनीवरती। तर त्या आणून आणल्याच्या नंतर जवळपास तुम्हाला 1 कप होईल ह्या पद्धतीने तुम्हाला औषधं घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये खडीसाखर 1 चम्मच टाकायचा आहे आणि गोड जिरं एकत्र टाकून एकत्र मिक्स केल्याच्या नंतर मग ते तुम्हाला गाळून ते सकाळी, संध्याकाळी आणि दुपारी हे पाणी घेतलं तर याच्याने चांगला फायदा होऊ शकते। त्यानंतर मुस्त्याचं एक 2 ते 3 ग्रॅमपर्यंत चूर्ण हे तुम्ही औषधं घेऊ शकता। ह्यापैकी तुम्हाला ज्या पद्धतीचे औषधं मिळेल ते औषधं घेऊ शकता। त्याच्यानंतर बाजारामध्ये जर समजा शरीरामध्ये बर्निंग सेन्सेशन झालेलं आहे, लघवीला खूप आग होत आहे, अशा परिस्थितीमध्ये शीतसुद्धा नावाचं औषधंसुद्धा मिळते बाजारामध्ये, जे की 40 ml सकाळ, दुपार, संध्याकाळ ह्या काढ्याचा औषधांचा
वापर घेतला तर जास्तीत जास्त चांगला फायदा होऊ शकतो। त्यानंतर रक्ताची मुळव्याध कधी कधी थांबत नाही। मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे? या परिस्थितीमध्ये चिंचाची अंतरसाल चिंच जे आहे चिंचाची अंतरसाल घ्यायचं आहे जवळपास 2 ते 3 ग्रॅम आणि दही घ्यायचं आहे 1 वाटी। हे एकत्र मिक्स करून तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ घेतलं तर नक्कीच प्रायमरी स्टेजमध्ये तुम्हाला याचा आराम लवकरात लवकर मिळू शकते। काही लोकांना फिशर झालेला आहे, फिशरमध्ये पण खूप जास्त त्रास होतो किंवा काही बर्निंग सेन्सेशन होते। अशा परिस्थितीमध्ये लोणी 2 ते 3 चम्मच आणि गोड जिरं हे एकत्र मिक्स करून आणि थोडंसं हिंगूड एकत्र टाकलं तर याच्याने थोडंसं दीपनपाचन पण होईल आणि त्या ज्या ठिकाणी त्वचा ही भाजलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं आराम पडत जाईल। नक्कीच अपेक्षा करतो की अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि नक्कीच आपल्या मित्रांसोबत जे की अशा परिस्थितीमध्ये काही कंप्लेंट्स आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि तुम्ही आमच्या चॅनल्सवरती नवीन असाल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।